दूरवर एका हिरव्यागार जंगलात सिंबू नावाचा एक लहान सिंह राहायचा. इतर सिंहांसारखा जोरात डरकाळी फोडण्यापेक्षा त्याला गाणी म्हणायला खूप आवडायचे. सगळे प्राणी म्हणायचे, "अरे सिंह म्हणजे जंगलाचा राजा, तू गाणी कशी काय गातोस?" पण सिंबू फक्त हसायचा आणि म्हणायचा, "जंगलात राजासुद्धा गाऊ शकतो." एके दिवशी जंगलात एक मोठी स्पर्धा जाहीर झाली. जंगलाचा गायन सम्राट. सिंबूला आनंद झाला. तो लगेच स्पर्धेत नाव नोंदवायला गेला. स्पर्धेची तयारी करण्यासाठी सिंबूने जंगलभर फिरायला सुरुवात केली. पहिल्यांदा तो पोहोचला किलबिल पक्षिणीजवळ. "माझे सूर लावायला मला मदत करशील का?" सिंबूने विचारले. किलबिल हसून म्हणाली, "नक्की, पण आधी खोल श्वास घे आणि मग हलकेच सूर लाव." सिंबूने तसेच केले आणि त्याचा आवाज गोड झाला. नंतर तो गेला डुमकू हत्तीकडे. "तुझे ताल खूप छान आहेत, मला थोडे शिकवशील का?" डुमकूने आपलं मोठं पोट ढोलासारखं वाजवलं. डुम डुम डुम. सिंबू त्यावर उड्या मारत ताल शिकू लागला. शेवटी तो गेला नाचू मोराकडे. "तुझी हालचाल अतिशय सुंदर आहे, मला स्टेजवर कसं उभं राहावं ते शिकव ना." मोराने त्याला उभं राहण्याची, मान उंच ठेवण्याची आणि आत्मविश्वासाची कला शिकवली. स्पर्धेचा दिवस आला. जंगलातील सर्व प्राणी जमले. माकडे टाळ्या वाजवत होती, हरणे चकाकत उभी होती आणि पक्षी रंगीबेरंगी पिसांनी स्टेज सजवत होते. सिंबू स्टेजवर आला. एका क्षणासाठी त्याला भीती वाटली, पण त्याला किलबिलचा सूर, डुमकूचा ताल आणि मोराचा आत्मविश्वास आठवला. आणि मग सिंबूने एक सुंदर, मधुर जंगलातील गीत गायले. त्याचा आवाज तारंतार पसरला. सगळे प्राणी शांतपणे ऐकत होते आणि शेवट होताच मोठ्या टाळ्या सुरू झाल्या. सिंबू झाला जंगलाचा गायन सम्राट. न्यायाधीशांनी त्याला पहिला क्रमांक दिला. सिंबू आनंदाने म्हणाला, "हे माझ्या मित्रांमुळेच शक्य झाले." सगळे